या ठिकाणी आपल्या सगळ्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आज सन्मानानं स्वागत करतो. मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सुरुवातीलाच पुलवामा येथे झालेल्या हल्ल्याच्या निमित्तानं ज्या पद्धतीनं तो हल्ला झाला, अतिरेक्यांनी बसवर स्फोटक भरलेले गाडी तिथं घेऊन आदळली आणि त्यातल्या आपल्या देशातले 44 सीआरपीएफचे जवान त्या मृत्यूमुखी पडले, शहीद झाले, त्याबद्दलच्या अतिव तीव्र भावना यापूर्वी आपण व्यक्त केल्या. आजही आपण त्याला श्रद्धांजलीच्यासाठी अभिवादन केलं आणि मग कार्यक्रम आपण सुरुवात केली आहे. या कार्यक्रमाच्या आधी माझं भाषण सुरू करायचे आणि या संस्थेच्या निमित्तानं भाषण करायचे आहे. मी त्या शहीद वीर पत्नीला मी श्रीमती वंदना नितीन राठोड पाई यांना विनंती करतोय की त्यांनी मंचिकावर यावं. मी डॉक्टर पुढोलेला विनंती करतोय त्यांनी सन्मानानं त्यांना मंचिकावर यावं. त्यांचे मुलगे आणि त्यांचे बंधू यांनाही आज या ठिकाणी आपल्यामध्ये आज श्रीमती वंदना नितीन राठोड, त्यांची मुलगी जीविका आणि त्यांचे बंधू प्रवीण राठोड या ठिकाणी आहेत. आपल्या देशाच्या संरक्षणाच्यासाठी सीमेवर त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यांच्याप्रती अतिशय आपलेपणाच्या, आदराच्या आणि शब्दात न व्यक्त न करता येणाऱ्या अशा त्या कुटुंबाच्या प्रती आम्हा सगळ्यांच्या भावना आहे. मी आमच्या या इन्स्टिट्यूटच्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही कालचा आणि आजचा या कार्यक्रमाच्या मधला जेवणाचा कार्यक्रम रद्द करून त्यात साठवलेले 2.5 लाख रुपये, त्या ठिकाणी झालेले 2 शहीद, 1 शहीद राठोड आणि दुसरे शहीद संजय विक्रम सिंग राजपूत, या 2 कुटुंबांच्या त्यांच्या जेवण त्यांचे कुटुंबाचे वारस असतील त्यांच्यासाठी तुमचे या जेवणातून जमा झालेले 2.5 लाख रुपये त्या दोघांना प्रत्येकी 1.25 लाख याप्रमाणे जेवणाचं कार्यक्रम कॅन्सल करून तुम्ही यांना देण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला. मी सगळ्या सगळ्यांना मनापासून अभिवादन करतोय. सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मनापासून धन्यवाद देतो. पण त्याच्याबरोबरीनं आमच्याही काही जबाबदारी आहे. आम्हीही ठरवतो या दोघांनाही काय ना काय हातभार त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी म्हणून काय करता येईल काय म्हणून आणि त्या दृष्टीनं आम्ही विचार सुद्धा केला. आज माझा वाढदिवस होता. आज वाढदिवस त्या प्रोग्रामाच्या हत्येच्या दिशेच्या त्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं आपले जवान शहीद झाले त्या पार्श्वभूमीवर वाढदिवस साजरा करायचा नाही अशा पद्धतीची भूमिका मी घेतली. पंचांग नदीवर जाऊन पंचांग प्रदूषण मुक्त करायच्या संबंधीची शपथ आपण सगळ्यांनी घेतली. ती शपथ घेण्याच्या आधी सुद्धा तिथं या सगळ्या वीर जवानांना आपण आदरांजली श्रद्धांजली त्यांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त करून आपण वाहिले. आज त्या कार्यक्रमातनं जे काय पैसे सगळे हार पुरे कार्यक्रम सगळे सगळे आज आम्ही रद्द केले
आणि त्यातनं काही कार्यकर्त्यांनी त्या हार पुलावर पैसे जे खर्च होत होते ते पैसे त्यांनी साठवायच्या संबंधीचं काम काही कार्यकर्त्यांनी केलं आणि त्यांनी मला विनंती केली की ते काय जे साठलेले पैसे हार पुले यायच्या कार्यक्रमाला फाटा द्यायला तुम्ही आम्हाला सांगितलं ते आम्ही केलं पण काय ना काय चांगल्या कार्यक्रमाला त्यातनं मदत करावी या हेतून जो देईल त्या पद्धतीनं आम्ही हार पुण्यासाठी खर्च करणारे पैसे वेगळ्या पद्धतीनं जमा करायचा उपक्रम घेतला आणि त्यातनं जमलेले पैसे आणि शिवाय कधी इतर जे लागणारे पैसे असे मिळून आत्ता 1.25 लाख रुपये तुम्हाला डीकेटीच्या विद्यार्थ्यांच्याकडनं आणि परत 3,75,000 रुपये बाकीच्या सगळ्या या माझ्या वाढदिवसात या सगळे वाचलेले पैसे त्यांनी गोळा केलेले कार्यकर्ते नेते आणि कमी पडते ते आणखी गोळा करून आम्ही प्रत्येक जवानाच्या प्रती आपल्या भावना व्यक्त करायच्यासाठी त्या 1.25 लाख आणि परत 3,75,000 असे करून 5 लाख रुपये त्यांना आम्ही देण्याच्या संबंधीचा निर्णय या ठिकाणी घेतलाय. आम्ही फार मोठी देणगी आपल्याला देत नाही, आम्ही फार मोठं काय तर तुमच्यासाठी करायला लागलोय अशा भावना आमच्या मनामध्ये नाही आहे. आमच्या मनामध्ये आम्ही काहीही केलं तरी झालेलं तुमचं नुकसान आम्ही भरून काढू शकत नाही. गेलेला आमचा शहीद जवान परत येणार नाही त्याची जाणीव आम्हा सगळ्यांना, पण काय ना काय सामाजिक जबाबदारी काय ना काय आपलं कर्तव्य या भावनेत आम्ही सगळ्यांनी हा छोटासा प्रयत्न या तुमच्या बलिदानाच्या प्रती आमच्या जे काय आम्हाला शक्य आहे त्या पद्धतीनं इथल्या विद्यार्थ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मिळून केलंय ते आपल्याकडे आम्ही सुपूर्त करणार आहोत. या सगळ्यातनं एक वेगळी चीड देशवासियांच्या मनामध्ये तयार झाली. सैन्य दलानं या कुलगावाच्या हल्ल्याचा बदला आपल्या वीर सैनिकांनी घेतला आणि हवाई अटॅक करून हवाई दलाच्या मार्फत तिथं स्ट्राईक करून सैन्य दलानं कुलगावा येथे झालेल्या हल्ल्याचा बदला घेतलाय. त्या वीर जवानांना मी सॅल्यूट करतो, त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतोय आणि हे आपले वीर जवान आपल्या देशाचं संरक्षण करायला समर्थ आहे त्या सगळ्यांना आणि त्यासाठी छातीवर गोळ्या झालायची तयारी असलेल्या आपल्या सगळ्या हुतात्मा झालेल्या सैनिकांच्या प्रती अति आपलेपणाच्या आदराच्या आणि शोध आपल्या जवानांच्या प्रती आमच्या सगळ्यांच्या अतिव वेगळ्या भावना या ठिकाणी व्यक्त करतात. आम्ही सगळे आपल्या बरोबर आहोत, देश तुमच्या बरोबर आहे. आम्हाला जाणीव आहे या सगळ्याचा धोरण सोसायचं तेवढं सोपं नसतं, पण सगळंच्या सगळं राष्ट्र तुमच्या बरोबर आज आहे, सैन्यांच्या बरोबर आहे. तुम्ही गाजवलेल्या शौर्याच्या प्रती अभिमान बाळगणारा सगळा देश आहे. ते परवा त्या हवाई अटॅकच्या नंतर हवाई स्ट्राईकच्या नंतर देशवासियांनी उत्स्फूर्तपणानं दाखवून दिलेला आहे आणि म्हणून आम्ही आमच्या परीने जे शक्य आहे ते या ठिकाणी या दोन्हीही जवानांच्यासाठी केलंय. आज या ठिकाणी श्रीमती वंदना नितीन राठोड यांच्याकडं त्यांचे बंधू आणि बाकीचे आहेत त्यांच्याकडं हा 5 लाख रुपयाचा निधीच्या संबंधीचं आपण नियोजन करून त्यांना देतोय आणि दुसरे शहीद झालेले जवान संजय भिकमसिंह राजपूत हे आले नाही, त्यांच्या मुलांची परीक्षा सुरू असल्यामुळं ते आले नाही. त्यांनी कळवलेलं आहे की परीक्षा सुरू आहे, ती संपल्यानंतर कधी आपण सांगाल त्यावेळी आम्ही त्या इथं डीकेटीमध्ये यायला तयार अशा पद्धतीचा निरोप त्यांच्याकडून आला आहे. त्यांनाही सन्मानानं त्यांची वेळ ज्यावेळी तर असेल त्यावेळी आम्ही इथं बोलवणार आहोत. त्यांनाही सन्मानानं जसं आता आपण राठोड यांना आज 5 लाख रुपयाचा निधी दिला तसंच संजय राजपूत यांनाही 5 लाख रुपये आपण द्यायच्या संबंधीची घोषणा म्हणण्यापेक्षा आपण या ठिकाणी निर्णय घेऊया आणि तेही त्यांच्याकडे आपण सुपूर्त करण्याच्या संबंधीचं काम करूया. डीकेटी एक आगळी आणि वेगळी संस्था आहे, जगात मान्यता प्राप्त झालेली संस्था आहे.
डीकेटीचा इतिहास मी तुम्हाला मुलांना सांगायला पाहिजे असं नाही, पण मी डीकेटी नाही म्हणून कॉलर ताट करून अशी स्टाईल घेऊन परत एकदा सगळ्या विद्यार्थ्यांनी पुन्हा त्यांच्या आयुष्यात जावं अशा पद्धतीचं काम डीकेटीमध्ये सातत्यानं होत आलेलं आहे. डीकेटीची निर्मिती आदरणीय दादांनी या उद्योगाला मदत व्हावी, उद्योगासाठी चांगले तंत्रज्ञ निर्माण व्हावे यासाठी म्हणून डीकेटीचा जन्म झाला. त्यातनं बघता बघता डीकेटी या प्रवासामध्ये खूप मोठी इन्स्टिट्यूट झाली. देशात नंबर एकची टेक्सटाईल इंजिनिअरिंगमध्ये आपली संस्था आहेच, पण जगाच्या पाठीवर मान्यता प्राप्त संस्था झाली आणि त्यातनं डीकेटी आणि डीकेटीचे विद्यार्थी जगभर डीकेटीचं नाव गाजवत आहेत. डीकेटी आणि डीकेटीचे प्राचार्य विद्यार्थी जगभर रिसर्च केलेलं त्यांचं तंत्रज्ञान परत एकदा विकसित करायच्या संबंधीचा प्रयत्न करतात. काही दिवसाच्या पूर्वी आपण आपल्या कॉलेजचा पहिला पदवीदान समारंभ साजरा केला. त्यासाठी AICTE अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे सर या ठिकाणी आलेले होते. आपल्या युनिव्हर्सिटीचे परीक्षा विभागाचे प्रमुख काकडे आलेले होते. आपल्या युनिव्हर्सिटीचे आपल्या इथे युनिव्हर्सिटीमध्ये शिंदे सरांना सल्लागार म्हणून त्यांना सल्ला देण्याचं काम करणारे डॉक्टर मोरे साहेब इथेही त्या दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सगळ्या सगळ्यांच्या भाषणातून डीकेटी म्हणजे किती उंचीवर गेलंय, आरएनडीमध्ये डीकेटीचं काम काय, आमचे विद्यार्थी किती स्ट्रॉंगली जगाच्या पाठीवर डीकेटीचं नाव गाजवायला लागलेत, हे त्यांच्या भाषणातून त्याने डीकेटीच्या भावना आणि डीकेटीच्या विषयीची आपलेपणाची भावना व्यक्त केली आहे. त्याचा सार्थ अभिमान आमच्या सगळ्या स्टाफला आहे, आमच्या प्राचार्यांना आहे, आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आहे, आम्हाला तर ट्रस्टीना त्याचा आनंद आणि अभिमान आहे. ज्यावेळी सहस्त्रबुद्धे सर म्हणाले मी स्वतः डीकेटीचा ब्रँड अम्बॅसेडर म्हणून डीकेटीचं सगळीकडे कौतुक करतो हे म्हणाले, याचा अर्थ आणि याचा मोठेपणा मी वेगळा सांगायला पाहिजे असा नाही. असं एवढं प्रचंड काम डीकेटीच्या माध्यमातून होतंय, व्हायला लागलंय आणि त्याला मान्यता जगातनं सगळ्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून सुद्धा मिळायला लागले. मी गोडोले सरांना आज सांगू इच्छितोय की आमचे इथले विद्यार्थी विद्यार्थिनी जे पेपर प्रेझेंटेशन करतायत, त्यांचं रिसर्च जो आहे त्याचं जे काय प्रेझेंटेशन असेल आमच्या फॅकल्टीचं असेल, त्याच्यासाठी जगाच्या पाठीवर वेगवेगळे त्यांना कोणतं स्पॉन्सर मिळतंय आणि मग विद्यार्थी जात आहेत. आता या पुढच्या काळामध्ये वर्ल्डमध्ये जगामध्ये कुठंही डीकेटीच्या विद्यार्थ्यांनी लिहिलेला पेपर जर तिथं मान्य झाला आणि त्याला प्रेझेंटेशनची आवश्यकता असेल तर या पुढच्या काळामध्ये त्याला स्पॉन्सर हुडकायचं कारण नाही. डीकेटी त्याचा सगळा खर्च करेल आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना जगाच्या पाठीवर त्यांनी तयार केलेलं तंत्रज्ञ, त्यांनी तयार केलेलं जे काही शोध आणि त्यांचा रिसर्चचा निबंध तिथं प्रेझेंटेशन करायसाठी जे लागेल ती व्यवस्था करेल, लागेल ते सहकार्य करेल. आम्ही इतर युनिव्हर्सिटीची टायअप करून पुढे चाललो आहे. आमचा प्रयत्न आहे इथं एखादं सेमिस्टर द्या, परदेशात द्या, इथं 2 वर्ष करा, तिकडं 2 वर्ष करा, वेगवेगळ्या पद्धतीनं इंटरनॅशनल स्तरावरचं ज्ञान तुम्हाला कसं मिळेल, इथं ऍडमिशन घेऊन तिथं कसं जाता येईल याचा प्रयत्न आमचा आहे. त्यासाठी म्हणून आम्ही जे लागेल ते करायला हवंय, पुढेही करणार आहोत. तुम्हा सगळ्यांचं योगदान त्यातलं फार मोठं आहे. मी मनापासून आजच्या प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी मी त्यांना आनंदानं त्यांचं स्वागत करतोय. हे केडी चिरो कांबे हे फार मोठी व्यक्ती आहे, जापानीज टोयोटा कंपनीचे प्रमुख त्यांचे अधिकारी म्हणून जपानमध्ये त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. त्यानंतर आता इंडियातला किर्लोस्कर टोयोटा कंपनीमध्ये त्या मशिनरी मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये CEO म्हणून आता काम करायची जबाबदारी त्यांच्या मागे आहे. मी त्यांना विनंती केली, आमचं सगळं इथलं डीकेटी बघितलंय तुम्ही, डीकेटीच्या मशीनच्या सगळ्या विभागात त्यांनी भेटी दिल्या. त्यांना मी सांगितलं की आमच्या या सगळ्या डीकेटीमध्ये किर्लोस्कर टोयोटा यांनी आम्हाला मदत करायला पाहिजे. टोयोटा कंपनीचा तुमचा एखादा एअर रूम जो इंडियात
सर्वाधिक ठरतो आणि इंडियामध्ये इतर करंजीत सर्वाधिक पॉप्युलेशन ज्या टोयाटोलूमचं आहे त्यातला टोयाटोलूम आम्हाला इतर करंजीला आमच्या इन्स्टिट्यूटला द्या अशा पद्धतीची विनंती त्यांना केली. त्याने हळूच मला कानात सांगितलं की मी किर्लोस्कर टोयाटो या कंपनीचा सीईओ आहे. तिथं हे किर्लोस्कर टोयाटोचं स्पिनिंगचं मशीन आम्ही तयार करतो. टोयाटो विविंग मशीन इथं तयार होत नाही म्हणून त्याने सांगितलं. मी त्यांना आणखी पण लगेच विनंती केली की सगळ्यात जास्त आज इंडियात तुमचे लोन खपतात. आता तिकडनं जपानवरनं आणायला का आम्हाला लावू नका. आता इंडियात आणि इतर करंजीतच त्या लोनचं प्रोडक्शन चालू करा. आमच्या उद्योगाला सुद्धा उद्योजकाला सुद्धा ते अतिशय अल्प किमतीत मिळायला लागतील आणि फार मोठी क्रांती आमच्या गावात होईल, देशात होईल आणि या वस्त्रोद्योगामध्ये होईल. मी त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी जरूर बघतो. त्यांच्या कंपनीशी बोलतो म्हणून सांगितले. आता पाठपुरावा करायचं काम आता आमच्या अनिल शिंदेकर आहे. अनिल आता तुमच्याकडे आलं त्यांना एक तर रूम द्यायला लावायचा टोयाटू नवीन सारखं मागायला लावून. जरी इथं असले तरी कनेक्शन तिथंच आहे डायरेक्ट त्यांचं लाईटनिंग कनेक्शन तिथं असल्यामुळं तिथनं एक रूम कसा आणायचा ते बघा आणि त्याच्याबरोबर मॅन्युफॅक्चरिंग आपल्या इंडियात कोल्हापूर जिल्ह्यात कसं सुरू करता येईल त्या दृष्टीनं इथल्या इंजिनिअरिंगची स्ट्रेंथ सांगा. मी पूर्वी एकदा स्मित रूम इथं सुरू करायचा प्रयत्न केला होता. त्याला अतिशय पुढं आम्ही गेलो पण दुर्दैवानं काही अडचणी आल्या आणि थांबलो. तुम्हाला जे जापानीज तिथं तुमचं जे मशीन शॉप आहे तसं मशीन शॉप आज इथं इंडियात आहेत आपल्या जिल्ह्यात आहेत त्यांना ते करतोय. हा दोष नसेल तर कॉलेजचा विद्यार्थी म्हणून कशाला सांगायचा अशी परिस्थिती आहे. कॉलेजचा विद्यार्थी विद्यार्थिनी म्हणजे दोष पाहिजे. त्या दोषच पुढे जायला पाहिजे तरच कॉलेजचं लाईफ आहे तुमचं. अन्यथा काय उपयोग नाही मग कॉलेजला जाऊन असं होईल. तो दोष पाहिजे. तो दोष पाहिजे. 100% दोष पाहिजे आणि म्हणून या पुढच्या काळात सुद्धा हा दोष घेऊन पुढे जायचा आहे. परत भविष्यात ज्यांना कोणाला या कॉलेजमधनं पुढे जाणार आहात बाहेर तुम्ही डिग्री घेऊन जाणार आहात त्यांना हा दोष आयुष्यभर शिदोरी सारखा उपयोगी पडणार आहे. त्यामुळे कायम तुम्ही दोषात राहावं हीच अपेक्षा माझी आहे. त्यासाठी शुभेच्छा आहे. आज तर फॅशन शो आहे. आज फॅशन शो आहे. आतापर्यंत फॅशन शोला कधी बक्षिस आपण दिली नाही पण आज पहिल्यांदा फार मोठं नाही पण 1, 2, 3 फॅशन शो मध्ये 3 बक्षिसं काढा. पहिल्याला 25,000 दुसऱ्याला 15,000 आणि तिसऱ्याला 10,000 ही बक्षिसं या वर्षी देण्याचा निर्णय आपण घेऊया. 25,000 नंबर 1, 15,000 2 आणि तिसऱ्याला 10,000. पुढच्या वर्षी गाण्याला सुद्धा काल झालेल्या कार्यक्रमाला मला पाहुणा म्हणून बोलवलं असतं तर कालच बक्षीस जाहीर झालं असतं. आता पुढच्या गेटला गाण्याला सुद्धा डान्सला सुद्धा त्याला बक्षीस द्यायच्या संबंधीचा निर्णय घेऊ. गॅदरिंगच्या आधी आपण मिटिंगमध्ये ठरवू कुणाला किती आणि कशाला बक्षीस द्यायचं आणि तो एक वेगळा स्पिरिट करू. मी आणखी एक प्रोग्राम ॲड करणार आहे पुढच्या वर्षी. फिशपॉटचा एक कार्यक्रम ॲड करायचा पुढच्या वर्षी. फिशपॉटचा आहे आम्हाला का बोलवत नाही. मला हायएस्ट फिशपॉट माझ्यावर पडायचं पाहिजे असतो ना हायएस्ट. मग त्या अशा कार्यक्रमाला आम्हाला जर बोलवत असलं तर काय खरंच गंमत आहे. आता पुढच्या फिशपॉटच्या कार्यक्रमाला मी प्रमुख पाहुणे म्हणून माझं मी जाहीर करतो आणि येतो. त्या दिवशी मी फिशपॉट टाकणार. तुम्हाला पहिल्यांदा सांगतो मी सुद्धा फिशपॉट टाकणार. तुम्ही सुद्धा माझ्यावर टाका मला राग येणार नाही. फक्त डीकेटी कॉलेजमध्ये होत आहे त्याचा आनंद आणि अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. तुम्हालाही त्याचा आनंद आहे. आणि या सगळ्याचं क्रेडिट जर कुणाला असेल श्रेय जर कुणाला असेल तर आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आहे. तुम्ही अतिशय चांगलं सहकार्य करता, शिस्त पाळता, तुम्ही काटेकोरपणानं काही बंधनं पाळता म्हणूनच आपण हे गॅदरिंग एवढ्या उत्स्फूर्तपणानं करू शकतो. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतोय आणि पुढच्या गॅदरिंगला मी प्रत्येक वेळेला रोज 2-3 दिवस हजर राहणार आहे. मला बोलवा न बोलवा
मी येणार एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.